नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे खाऊ गुल्ले मध्ये। लांबच्या प्रवासाला जाताना जास्त वेळ टिकणारी एखादी चटणी बनवायची आहे, तर मग एकदा नवीन पद्धतीने शेंगदाण्याची चटणी बनवून पहाच। तर चला सुरू करूया। टेस्टी शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी लसूण, 8 ते 10 लाल मिरच्या आणि 2 चमचे जिरे। सर्वात आधी गॅसवर एक कढाई ठेवूया। या कढाईमध्ये 1 वाटी शेंगदाणे टाकायचे आहे। आता 1 चमचा तेल टाकून हे शेंगदाणे चांगले लालसर होईपर्यंत भाजायचे आहे। हे शेंगदाणे जितके चांगले भाजले जाणार तितकीच आपली चटणी टेस्टी होणार, यात तीळ मात्रही शंका नाही। आपण नेहमीच शेंगदाण्याची चटणी बनवतो, परंतु या नवीन पद्धतीने बनवलेली शेंगदाणा चटणी तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडेल। तुम्ही पुन्हा पुन्हा ही चटणी बनवणार, यात शंका नाही। आपले शेंगदाणे चांगले लालसर भाजून झालेले आहेत। हे भाजलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुढील स्टेप करूया। मिक्सरचं एक छोटं भांडं घेऊया। या भांड्यामध्ये लालसर भाजून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आहेत। फ्रेंड्स, आपण या भांड्यात सर्व शेंगदाणे तर टाकून दिलेले आहेत। आता जिरे टाकूया, यानंतर लसूण टाकायचं आहे। आता लाल मिरच्या टाकूया आणि सर्वात शेवटी 1 चमचा मीठ टाकायचं आहे आणि हे मिश्रण मिक्सरवर ग्राइंड करून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता की आपली चटपटीत शेंगदाणा चटणी इतक्या फटाफट तयार सुद्धा झालेली आहे। आता तुम्ही या चटणीने तुमच्या नेहमीच्या जेवणाची लज्जत वाढवू शकता। नेहमीच्या पदार्थांना थोडासा ट्विस्ट दिला तर त्या पदार्थाची टेस्ट आणखीच वाढते। म्हणूनच आज आम्ही तुमच्यासाठी ही नेहमीची शेंगदाण्याची चटणी बनवण्याची एक नवीन पद्धत घेऊन आलो आहोत। ही रेसिपी तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला नक्कीच आवडणार आणि तुमच्या जेवणाची लज्जत वाढणार, यात तीळ मात्रही शंका नाही। तर ही रेसिपी नक्कीच एकदा ट्राय करून पहा। आम्हाला विश्वास आहे शेंगदाण्याची चटणी बनवण्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल। तर एकदा ट्राय करून पहा, कशी वाटली कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।